हा आता दाखव. काय बोलतो कटकट. नमस्कार. नमस्कार. आम्ही आम्ही करे मी तुम्हाला कोंबडी फ्राय कोंबडीचा कोंबडी मसाला दाखवतो. कोंबडी मसाला दाखव. कोंबडी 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 लेमन लेमन ओनियन जिंजर चिल्ली चिल्ली सर्व मिक्स करायचं समजा आपण मिक्स करायचो आणि नंतर सगळे केलता आणि फ्राय करायचं. कोमल वाईट समजा टाटा हा मसाला टाकायचा मसाला टाकायचा आणि नंतर आपण कट करायचं आणि फ्राय करायचं. आपण फ्राय करायचं. आता घेऊया छोटासा ब्रेक. बस आता घेऊया आम्ही फ्राय करूया कोमल वाईट समजा टाटा आम्ही सारे करूया.